गार्निश पट्टी लावलेली आहे। हॅलो फ्रेंड, दिस इज सुमित, माझ्यासोबत आहे जुजर आणि आज आम्ही त्याच्या नवीन एर्टिगाला काही ॲसेसरीज बसवण्यासाठी चाललो आहे। भिवंडीला चाललो आहे आणि तिथे काही मार्केट्स आहेत, तिथे आपल्याला सगळ्या ॲसेसरीज प्रोव्हाइड करतात। तुम्ही कंपनी थ्रू पण बसू शकतात। आणि तर आता मी दाखवतो तुम्हाला हे सीट कवर्स आम्ही ऑर्डर दिलेले आहे याच्या पहिले, डिझाईन आणि मॅटिन वगैरे सगळं। तर आता आम्ही बसवायला चाललो आहे, तर मी त्याचा एक लुकआउट दाखवणार आहे तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये। आता आपण आलो आहे भिवंडीमध्ये। भिवंडीमध्ये एंटर झाल्यानंतर तुम्हाला अशा अनेक दुकानं दिसतील जिथे तुम्ही कार ॲसेसरीज लावू शकता। मी पोचलो आहे कॅप्टन कार ऑडिओ सिस्टीम शॉपमध्ये। जसं आपण दुकानात जातो तुम्हाला पाहिजे तसे अँड्रॉइड LED साऊंड सिस्टीम, मॅटिंग, फॉग लॅम्प्स आणि सीट कवर अवेलेबल होतील। काम सुरू झालेलं आहे, आता काढतोय सगळ्या सीट कवर। आता हे इकडे सगळे साफसफाई करणार आणि त्याच्यानंतर मग लॅमिनेशन करणार इकडे। आता लॅमिनेशन फिट करायला घेतलेलं आहे। इथे फिटिंगचं काम चालू केलेलं आहे। आता ही सीट कवर आम्ही पूर्णपणे बसवलेली आहे, प्रॉपरली ही सेट केलेली आहे या लोकांनी। मी साईडला इकडे पट्टी लावायला घेतलेली आहे, चारी डोअरला आम्ही लावणार आहे। साईडला गार्निश पट्टी लावलेली आहे, पूर्णपणे सिल्वर कलरची गार्निश पट्टी आहे, फिनिशिंग येण्यासाठी खूप चांगले आहे। जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा।